भंडारा जिला मध्यवर्ती सहकारी बैंक के लिए महायुति ने अपने उम्मीदवारों की घोषणा की है। राज्य और केंद्र में सत्ताधारी महायुति, जिसमें शिवसेना, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी शामिल है, ने मिलकर के कुल 21 उम्मीदवार मैदान में उतारे। आगामी 27 तारीख को होने वाले मतदान में ये सभी 21 उम्मीदवार विजयी होंगे, ऐसा विश्वास महायुति नेताओं ने व्यक्त किया है। चुनाव को लेकर के जिले में राजनीतिक हलचल तेज हो गई है। भंडारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची निवडणूक 27 तारखेला होणार आहे। आपल्या सर्वांना माहित आहे की भंडारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक हे आजपर्यंत आदरणीय नेते प्रफुल्ल पटेल साहेब यांच्या नेतृत्वात आम्ही काम करत होतो। सर्व संचालक मंडळ यांच्या नेतृत्वात होतं। आज महायुतीची सरकार केंद्रात आणि राज्यात आहे, त्यामुळे आमच्या महायुतीमध्ये शिवसेना, भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या तिघांनी मिळून 21 उमेदवार आम्ही उभे केलेले आहेत आणि सशक्त उमेदवार म्हणून आपल्याला सर्वांना आताच आम्ही यादी देणारच आहोत। आपणा सर्वांना माहित आहे की भंडारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या सातत्याने 21 वर्षात आपला सर्वांचा सहयोग लागलं। सर्वांनी बँकेची प्रगतीच्या आपल्या वृत्तपत्राच्या माध्यमातून, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून संपूर्ण राज्याला आणि देशाला दाखवलं आहे। त्यामुळे तुमचं कौतुक जेवढं केलं तेवढं कमी आहे। आज आपण आदरणीय नेते प्रफुल्ल पटेल साहेब असतील, देवेंद्र फडणवीस असतील, नरेंद्रजी भोंडेकर असतील, भोंगे असतील, राजूभाई कानेमोरे असतील, राजेंद्र असतील, यांच्या सर्वांच्या मधुर असतील, यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आपण बँकेचा कारभार सातत्यानं येणाऱ्या दिवसात चालवणार आहोत। बँक प्रगतीपथावर आहे। यावर्षी 32 कोटी 70 लाख रुपये नफा झालेला आहे। यावर्षी एनपीए सुद्धा 4% आहे आणि डिव्हिडंड सुद्धा भंडारा जिल्हा मध्यवर्ती बँक आमसभेमध्ये घोषणा करणार आहे। माझी एकच विनंती आहे की सर्व जिल्हा मध्यवर्ती बँकेचे 7 तालुक्याचे मतदार बंधू आणि भगिनी आहेत, त्यांनी आमच्या कार्याला मतदान रूपी पावती द्यावी। 26 तारखेला जे मतदान होईल त्यामध्ये सहकार पॅनलचे 21 लोक निवडून येतील आणि पुन्हा भंडारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेवर आमचे महायुतीच्या भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा झेंडा नक्कीच भंडारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेवर फडकेल।